हे एव्हरीवन, दिस इज मनीष अँड यू आर वॉचिंग एक्झाम मराठी अकॅडमी. तर तुमची महाजेनको केमिस्ट एक्झामची डेट अनाऊन्स झाली आहे. आता जवळपास 20 दिवस आहेत तुमच्याकडे प्रिपरेशनसाठी. सो जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं तसं आपल्या या दोन्ही कोर्सेसमध्ये इंग्लिश ग्रामर मी ॲड केलेला आहे. हा जो 599चा मॉक टेस्ट कोर्स आहे यामध्ये इंग्लिश ग्रामरच्या मॉक टेस्ट ॲड केलेल्या आहेत. अँड हा जो 499चा PDF बुक कोर्स आहे यामध्ये इंग्लिश ग्रामरचं PDF बुक ॲड केलेलं आहे. लास्ट टाईम आपण यात मराठी ग्रामर ॲड केलं होतं अँड तुमच्या एक्झामपर्यंत आता आणखी ॲडिशन करण्याचा आपण ट्राय करणार आहोत. सो आता या कोर्सेसमध्ये काय काय इन्क्लूड आहे ते आपण कोर्स फीचर्समध्ये पाहू शकता. डिटेल्स आर अवेलेबल इन कोर्स डिस्क्रिप्शन ऑल्सो अँड ॲप लिंक इज गिवन इन द डिस्क्रिप्शन. खूप बेनिफिशियल स्टडी मटेरियल असणार आहे तुमच्या एक्झामिनेशनसाठी. ठीक आहे, तर क्वेश्चन स्टार्ट करूया. व्हॉट इज द प्रायमरी कॉज ऑफ करोशन इन कूलिंग सिस्टम्स? हाय pH, डिझॉल्व्ड ऑक्सिजन अँड CO2, TDS, अमोनिया. प्रायमरी कॉज ऑफ करोशन इन कूलिंग सिस्टम्स. प्रिव्हियस इयर विचारण्यात आलेला क्वेश्चन आहे. काय असते प्रायमरी कॉज ऑफ करोशन इन कूलिंग सिस्टम्स? तर डिझॉल्व्ड ऑक्सिजन अँड कार्बन डायऑक्साईड असते ना. ऑप्शन बी येईल तुमचं करेक्ट आन्सर. दिस इज द प्रायमरी कॉज ऑफ करोशन इन कूलिंग सिस्टम्स. हे सर्व कूलिंग वॉटर केमिस्ट्रीचे क्वेश्चन्स आहेत. मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे तुमच्या एक्झामिनेशन पॉईंट ऑफ व्ह्यूने. एक्झाममध्ये खूप क्वेश्चन्स विचारण्यात येतात कूलिंग वॉटर केमिस्ट्रीवर. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. How does specific conductivity relate to water quality in industrial systems? Higher conductivity indicates lower ion concentration. Lower conductivity suggests higher levels of dissolved solids. Higher conductivity reflects increased dissolved ionic species. Conductivity is unrelated water purity. How does specific conductivity relate to water quality in industrial systems? काय येईल करेक्ट आन्सर? तर हायर कंडक्टिव्हिटी रिफ्लेक्ट्स इन्क्रीज डिझॉल्व आयनिक स्पीशीज येईल ना. ऑप्शन सी विल बी अर करेक्ट आन्सर. जी स्पेसिफिक कंडक्टिव्हिटी असते इट मेजर्स द वॉटर्स एबिलिटी टू कंडक्ट इलेक्ट्रिसिटी अँड विच इन्क्रीजेस विथ द कॉन्सन्ट्रेशन ऑफ डिझॉल्व्ड आयन्स. ठीक आहे, हायर कंडक्टिव्हिटी रिफ्लेक्ट्स इन्क्रीज डिझॉल्व आयनिक स्पीशीज. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. विच वॉटर क्वालिटी पॅरामीटर इज मोस्ट इम्पॉर्टंट फॉर सिलिका स्केल कंट्रोल? हा सुद्धा प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे. Water quality parameter most important for silica scale control. Temperature, pH, silica concentration, conductivity. यापैकी कोणता पॅरामीटर इम्पॉर्टंट आहे फॉर सिलिका स्केल कंट्रोल? तर सिलिका कॉन्सन्ट्रेशन येईल ना. ऑप्शन सी. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. व्हॉट डज अ कंडक्टिव्हिटी मीटर मेजर इन वॉटर? सस्पेंडेड सॉलिड्स, डिझॉल्व्ड सॉल्ट्स, डिझॉल्व्ड ऑक्सिजन, अल्कॅलिनिटी. यापैकी काय मेजर करतात विथ कंडक्टिव्हिटी मीटर? तर डिझॉल्व्ड सॉल्ट्स येईल ना. ऑप्शन बी विल बी अर करेक्ट आन्सर. डिझॉल्व्ड सॉल्ट्स इन वॉटर इज मेजर्ड बाय कंडक्टिव्हिटी मीटर. नेक्स्ट क्वेश्चन. व्हॉट इज अ डायरेक्ट इंडिकेटर फॉर स्केलिंग पोटेन्शियल इन ए कूलिंग वॉटर सिस्टम? कलर, TSS, LSI, ORP. डायरेक्ट इंडिकेटर फॉर स्केलिंग पोटेन्शियल इन कूलिंग वॉटर सिस्टम. तर जे लँगेलियर सॅच्युरेशन इंडेक्स असते ते असते डायरेक्ट इंडिकेटर फॉर स्केलिंग पोटेन्शियल. ऑप्शन सी येईल तुमचं करेक्ट आन्सर. इन कूलिंग वॉटर सिस्टम LSI इज अ डायरेक्ट इंडिकेटर ऑफ स्केलिंग पोटेन्शियल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. विच पॅरामीटर इज मोस्ट क्रिटिकल फॉर इन्शुरिंग स्टीम क्वालिटी इन हाय प्रेशर टर्बाइन्स? कंडक्टिव्हिटी, सोडियम टू कॅटायन रेशियो, टोटल ऑर्गॅनिक कार्बन, टर्बिडिटी. मोस्ट क्रिटिकल फॉर इन्शुरिंग स्टीम क्वालिटी इन हाय प्रेशर टर्बाइन्स. काय येईल? तर सोडियम टू कॅटायन रेशियो येईल का? तर येईल. ऑप्शन बी येईल तुमचं करेक्ट आन्सर. सोडियम टू कॅटायन रेशियो इज द मोस्ट क्रिटिकल फॉर इन्शुरिंग स्टीम क्वालिटी इन हाय प्रेशर टर्बाइन्स. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. विच ऑफ दीज बेस्ट डिस्क्राइब्स बायोफिल्म? मेटॅलिक रस्ट, अल्कॅलिनिटी लेअर, मायक्रोबियल स्लाइम लेअर, कॅल्शियम डिपॉझिट्स. यापैकी काय बेस्ट डिस्क्राईब करते बायोफिल्मला? तर हे असते तुमचं मायक्रोबियल स्लाइम लेअर. ऑप्शन सी विल बी अर करेक्ट आन्सर. मायक्रोबियल स्लाइम लेअर बेस्ट डिस्क्राइब्स बायोफिल्म. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. व्हॉट इज द फंक्शन ऑफ डीमिनरलाइज्ड वॉटर प्लांट इन ए पॉवर स्टेशन? इन्क्रीज वॉटर pH, रिमूव्ह ऑल डिझॉल्व्ड मिनरल्स, रिमूव्ह सस्पेंडेड सॉलिड्स, बूस्ट प्रेशर इन पाइप्स. फंक्शन ऑफ ए डीमिनरलाइज्ड वॉटर प्लांट इन ए पॉवर स्टेशन. And the correct answer of this question is remove all dissolved minerals. Option B. This is the function of demineralized water plant in power station. ठीक है, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया.
विच ऑफ द फॉलोइंग इज करेक्ट ऑर्डर ऑफ इन्क्रीजिंग करोशन टेंडन्सी इन कूलिंग वॉटर सिस्टम्स. काय येईल यापैकी करेक्ट ऑर्डर ऑफ इन्क्रीजिंग करोशन टेंडन्सी इन कूलिंग वॉटर सिस्टम. कॉपर इज लेस दॅन माइल्ड स्टील इज लेस दॅन स्टेनलेस स्टील. स्टेनलेस स्टील इज लेस दॅन कॉपर इज लेस दॅन माइल्ड स्टील. माइल्ड स्टील इज लेस दॅन स्टेनलेस स्टील इज लेस दॅन कॉपर. कॉपर इज लेस दॅन स्टेनलेस स्टील इज लेस दॅन माइल्ड स्टील. करेक्ट ऑर्डर ऑफ इन्क्रीजिंग करोशन टेंडन्सी इन कूलिंग वॉटर सिस्टम्स. हा सुद्धा तुमचा प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे. काय येईल करेक्ट ऑर्डर. तर ही ऑर्डर येईल स्टेनलेस स्टील इज लेस दॅन कॉपर इज लेस दॅन माइल्ड स्टील. कोणत्या ऑप्शनमध्ये आहे. तर स्टेनलेस स्टील इज लेस दॅन कॉपर इज लेस दॅन माइल्ड स्टील. ऑप्शन बी विल बी युअर करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. व्हॉट इज द प्रायमरी कन्सर्न असोसिएटेड विथ हार्ड वॉटर इन इंडस्ट्रियल ॲप्लिकेशन्स. Corrosion of metal surfaces, formation of insulating scale deposits, increased microbial growth, enhanced foaming in boilers. Primary concern associated with hard water in industrial applications. तर हे जे हार्ड वॉटर असते इट लीड्स टू स्केल बिल्डअप अँड दी स्केल इज ॲक्ट ॲज अन इन्सुलेटर रिड्युसिंग हीट ट्रान्सफर इफिशियन्सी अँड इन्क्रीजिंग एनर्जी कन्झम्पशन. हे रिड्यूस करते हीट ट्रान्सफर इफिशियन्सी अँड इन्क्रीज करते एनर्जी कन्झम्पशन. सो फॉर्मेशन ऑफ इन्सुलेटिंग स्केल डिपॉझिट येईल ना तुमचं प्रायमरी कन्सर्न असोसिएटेड विथ हार्ड वॉटर इन इंडस्ट्रियल ॲप्लिकेशन्स. ऑप्शन बी विल बी युअर करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. विच टाईप ऑफ कंडेन्सर इज कॉमनली यूज्ड इन लार्ज पॉवर प्लांट्स. कोणत्या कंडेन्सरचा यूज करतात कॉमनली इन लार्ज पॉवर प्लांट्स. बॅरोमेट्रिक कंडेन्सर, जेट कंडेन्सर, सरफेस कंडेन्सर, डायरेक्ट कॉन्टॅक्ट कंडेन्सर. टाईप ऑफ कंडेन्सर कॉमनली यूज्ड इन लार्ज पॉवर प्लांट्स. तर सरफेस कंडेन्सरचा यूज करतात ना कॉमनली इन लार्ज पॉवर प्लांट्स. ऑप्शन सी विल बी युअर करेक्ट आन्सर. सरफेस कंडेन्सर इज कॉमनली यूज्ड इन लार्ज पॉवर प्लांट्स. नेक्स्ट क्वेश्चन. व्हॉट इज द टिपिकल फंक्शन ऑफ ए कूलिंग टॉवर इन ए थर्मल पॉवर प्लांट. हीट जनरेशन, रिड्यूस एक्झॉस्ट इमिशन्स, रिजेक्ट हीट टू द ॲटमॉस्फियर, इन्क्रीज स्टीम प्रेशर. टिपिकल फंक्शन ऑफ ए कूलिंग टॉवर इन थर्मल पॉवर प्लांट. काय येईल. तर रिजेक्ट हीट टू दी ॲटमॉस्फियर येईल ना. ऑप्शन सी विल बी युअर करेक्ट आन्सर. रिजेक्ट हीट टू दी ॲटमॉस्फियर इज द टिपिकल फंक्शन ऑफ ए कूलिंग टॉवर इन ए थर्मल पॉवर प्लांट. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. व्हॉट इज द फंक्शन ऑफ ड्रिफ्ट एलिमिनेटर्स इन ए कूलिंग टॉवर. कूल दी एअर, ट्रॅप वॉटर ड्रॉपलेट्स, इन्क्रीज वॉटर फ्लो, रिमूव्ह CO2. काय असते फंक्शन ऑफ ड्रिफ्ट एलिमिनेटर इन ए कूलिंग टॉवर. तर जे वॉटर ड्रॉपलेट्स असतात त्यांना ट्रॅप करते ना ड्रिफ्ट एलिमिनेटर. ट्रॅप वॉटर ड्रॉपलेट्स येईल तुमचं करेक्ट आन्सर. ऑप्शन बी. दिस इज द फंक्शन ऑफ ड्रिफ्ट एलिमिनेटर्स इन ए कूलिंग टॉवर. नेक्स्ट क्वेश्चन. व्हॉट इज एन इफेक्ट ऑफ एक्सेसिव्ह ॲसिड डोसिंग इन कूलिंग वॉटर. स्केल फॉर्मेशन, increase in LSI, corrosion of metal parts, improved pH control. An effect of excessive acid dosing in cooling water. काय होते ड्यू टू एक्सेसिव्ह ॲसिड डोसिंग. तर मेटल पार्ट्सचं करोशन होईल ना. करोशन ऑफ मेटल पार्ट्स. ऑप्शन सी विल बी युअर करेक्ट आन्सर. इट इज अन इफेक्ट ऑफ एक्सेसिव्ह ॲसिड डोसिंग इन कूलिंग वॉटर. नेक्स्ट क्वेश्चन. व्हॉट हॅपन्स टू TDS when water evaporates in a cooling tower. काय इफेक्ट होतो TDS वर when water evaporates in a cooling tower. TDS डिक्रीज होतो, TDS remains the same, TDS increases, TDS becomes 0. What happens to TDS when water evaporates in a cooling tower. तर TDS increase होईल का. तर होईल. TDS increases. ऑप्शन सी विल बी युअर करेक्ट आन्सर. TDS increases when water evaporates in a cooling tower. Next question. Which of the following would likely decrease the solubility of calcium carbonate in water. Lower temperature and low pH, higher temperature and higher pH, higher temperature and low pH, higher carbon dioxide concentration in water. Which of these would likely decrease the solubility of calcium carbonate in water. And the correct answer of this question is higher temperature and higher pH. Option B. Next question. What happens to the conductivity of cooling water as COC increases. कंडक्टिव्हिटीवर काय इफेक्ट होईल as COC increases. जर सायकल ऑफ कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज झालं तर व्हॉट हॅपन्स टू दी कंडक्टिव्हिटी. इट डिक्रीजेस, स्टेज कॉन्स्टंट, इन्क्रीजेस, ड्रॉप्स टू 0. तर काय असते सायकल ऑफ कॉन्सन्ट्रेशन. व्हॉट इज COC. हा सुद्धा प्रिव्हियस इयर विचारण्यात आलेला क्वेश्चन आहे. डेफिनेशन ऑफ COC. तर हा असतो रेशियो ऑफ डिझॉल्व्ड सॉलिड्स इन सर्क्युलेटिंग वॉटर टू मेकअप वॉटर.
रेशिओ ऑफ डिझॉल्व्ड सॉलिड्स इन सर्क्युलेटिंग वॉटर टू मेक अप वॉटर इज COC, सायकल ऑफ कॉन्सन्ट्रेशन. अँड जेव्हा COC इन्क्रीज होते तेव्हा कंडक्टिव्हिटी सुद्धा इन्क्रीज होते. ऑप्शन सी विल बी युअर करेक्ट आन्सर. कंडक्टिव्हिटी ऑफ कूलिंग वॉटर इन्क्रीजेस ॲज COC इन्क्रीजेस. त्यानंतर एकदा COC वर आणखी एक क्वेश्चन विचारण्यात आला होता. COC हेल्प्स टू, कशासाठी हेल्प करते COC? तर इट ऑप्टिमाइज वॉटर युसेज. त्यानंतर कशामुळे COC इन्क्रीज होते? तर बाय युजिंग ॲसिड्स अँड डिस्पर्संट. हा सुद्धा एक्झामला विचारण्यात आलेला क्वेश्चन आहे. व्हॉट वुड हेल्प टू इन्क्रीज द COC ऑफ ए कूलिंग सिस्टम? तर युजिंग ॲसिड अँड डिस्पर्संट टू कंट्रोल स्केल. ठीक आहे. त्यानंतर हायर COC व्हॅल्यू मीन्स काय इंडिकेट करते हायर COC व्हॅल्यू? तर हायर वॉटर रियूज अँड बेटर इफिशियन्सी. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Which of the following best describes the role of blowdown in a cooling water systems? It controls pH, it prevents corrosion, it removes accumulated dissolved and suspended solids, it cools the condenser water. Best describes the role of blowdown in a cooling water systems. काय असतो रोल ऑफ ब्लोडाऊन इन ए कूलिंग वॉटर सिस्टम्स? तर हे रिमूव्ह करते ॲक्युम्युलेटेड डिझॉल्व्ड अँड सस्पेंडेड सॉलिड्स. ऑप्शन सी येईल तुमचं करेक्ट आन्सर. इट रिमूव्स accumulated dissolved and suspended solids. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. द टर्म अप्रोच इन ए कूलिंग टॉवर रेफर्स टू. तर या सर्व टर्म्ससुद्धा तुमच्या एक्झामिनेशन पॉईंट ऑफ व्ह्यूने मोस्ट इम्पॉर्टंट आहेत. ॲप्रोच, ब्लोडाऊन, COC, त्यानंतर रेंज, या सर्व टर्म्स इम्पॉर्टंट आहेत. प्रिव्हियस इयर विचारण्यात आलेले क्वेश्चन्स आहेत. तर ॲप्रोच काय असते? ॲम्बियंट एअर टेम्परेचर मायनस वेट बल्ब टेम्परेचर. कूलिंग टॉवर वॉटर आउटलेट मायनस वेट बल्ब टेम्परेचर. वॉटर इनलेट मायनस आउटलेट टेम्परेचर. रेंज प्लस इफिशियन्सी. व्हॉट इज ॲप्रोच? तर ॲप्रोच इज कूलिंग टॉवर वॉटर आउटलेट मायनस वेट बल्ब टेम्परेचर. ऑप्शन बी मध्ये आहे. ऑप्शन बी विल बी युअर करेक्ट आन्सर. कूलिंग टॉवर वॉटर आउटलेट मायनस वेट बल्ब टेम्परेचर इज ॲप्रोच. देन व्हॉट इज COC? तर सायकल ऑफ कॉन्सन्ट्रेशन, रेशिओ ऑफ डिझॉल्व्ड सॉलिड्स इन सर्क्युलेटिंग वॉटर टू मेक अप वॉटर. त्यानंतर व्हॉट इज रेंज? तर हॉट वॉटर टेम्परेचर मायनस कोल्ड वॉटर टेम्परेचर असते ना रेंज. इट इज अ डिफरन्स बिटवीन हॉट वॉटर अँड कोल्ड वॉटर टेम्परेचर. या तीनही टर्म्स आत्तापर्यंत विचारण्यात आलेल्या आहेत एक्झामला. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. व्हॉट डज ए हाय LSI इंडिकेट अबाउट द कूलिंग वॉटर? काय इंडिकेट करते हाय LSI? लँगेलियर सॅच्युरेशन इंडेक्स. वेन इट इज मोर दॅन 0.5 इट इंडिकेट्स बॅलन्स्ड, करोसिव्ह, scaling tendency or fouled. What does a high LSI indicate about the cooling water? तर आपण काय पाहिलं होतं? What is LSI? तर इट इज अ डायरेक्ट इंडिकेटर ऑफ स्केलिंग पोटेन्शियल पाहिलं होतं ना आपण इन ए कूलिंग वॉटर सिस्टम. लँगेलियर सॅच्युरेशन इंडेक्स इज अ डायरेक्ट इंडिकेटर ऑफ स्केलिंग पोटेन्शियल इन ए कूलिंग वॉटर सिस्टम. सो हायर LSI इंडिकेट स्केलिंग टेंडन्सी. ऑप्शन सी येईल ना तुमचं करेक्ट आन्सर. त्यानंतर वेन LSI इज स्टेबल नियर 0 इट इंडिकेट्स इफेक्टिव्ह स्केल कंट्रोल. हा सुद्धा एकदा एक्झामला विचारण्यात आलेला क्वेश्चन आहे. ठीक आहे. त्यानंतर व्हॉट डज ए निगेटिव्ह LSI इंडिकेट्स? जर LSI लँगेलियर सॅच्युरेशन इंडेक्स नेगेटिव्ह असेल तर ते काय इंडिकेट करते? तर करोसिव्ह वॉटर. करोसिव्ह वॉटर इज इंडिकेटेड बाय नेगेटिव्ह LSI. LSI मोस्ट इम्पॉर्टंट आहे तुमच्या एक्झामिनेशन पॉईंट ऑफ व्ह्यूने. यावर सुद्धा खूप क्वेश्चन विचारण्यात येतात. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Which of the following indicates effective scale control in cooling water? High turbidity, low pH, stable LSI near 0, low conductivity. तर बघा आत्ताच आपण प्रिव्हियस क्वेश्चनमध्ये पाहिलं ना. नेगेटिव्ह LSI असेल तर करोसिव्ह वॉटर, मोर दॅन 0.5 असेल तर स्केलिंग टेंडन्सी, आणि स्टेबल LSI नियर 0 इफेक्टिव्ह स्केल कंट्रोल. ऑप्शन सी विल बी युअर करेक्ट आन्सर. स्टेबल LSI नियर 0 इंडिकेट्स इफेक्टिव्ह स्केल कंट्रोल इन कूलिंग वॉटर. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. विच केमिकल इज यूज टू न्यूट्रलाइज ॲसिड क्लिनिंग वेस्ट? सोडियम कार्बोनेट, सोडियम हायपोक्लोराइड, EDTA, हायड्रोक्लोरिक ॲसिड. केमिकल यूज टू न्यूट्रलाइज ॲसिड क्लिनिंग वेस्ट. काय येईल? तर सोडियम कार्बोनेट येईल ना. ऑप्शन येईल तुमचं करेक्ट आन्सर. सोडियम कार्बोनेट इज यूज टू न्यूट्रलाइज ॲसिड क्लिनिंग वेस्ट. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. If a Langelier index is negative and Riznar index is greater than 7, the water is considered. हा सुद्धा प्रीवियस इयर विचारण्यात आलेला क्वेश्चन आहे. If a Langelier index is negative and Riznar index is greater than 7, the water is considered scaling, corrosive, neutral, depositing biofilms. काय असेल वॉटर?
तर लँगेलियर इंडेक्स नेगेटिव्ह, वॉटर करोसिव्ह, ऑप्शन बी विल बी युअर करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Which method is best for removing biofilms from heat exchanger surfaces? High pressure water jetting, mechanical brushing, biocide shock treatment, sand blasting. Best method for removing biofilms from heat exchanger surfaces. तर बेस्ट मेथड येईल बायोसाइड शॉक ट्रीटमेंट, ऑप्शन सी येईल तुमचं करेक्ट आन्सर. बायोसाइड शॉक ट्रीटमेंट इज बेस्ट फॉर रिमूव्हिंग बायोफिल्म्स फ्रॉम हीट एक्सचेंजर सरफेसेस. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. COC helps to increase scaling, monitor chemical cost, optimize water usage, reduce condenser cleaning. कशासाठी हेल्प करते COC? सायकल ऑफ कॉन्सन्ट्रेशन हेल्प्स टू. तर प्रिव्हियस क्वेश्चनमध्ये आपण डिस्कस केलं होतं ना, इट हेल्प्स टू ऑप्टिमाइज वॉटर युसेज, ऑप्शन सी विल बी युअर करेक्ट आन्सर. COC हेल्प्स टू ऑप्टिमाइज वॉटर युसेज. त्यानंतर आणखी एक क्वेश्चन आपण पाहिला होता. व्हॉट हॅपन्स टू द कंडक्टिव्हिटी ऑफ कूलिंग वॉटर ॲज COC इन्क्रीजेस? तर कंडक्टिव्हिटी ऑल्सो इन्क्रीजेस अँड COC इज रेशियो ऑफ डिझॉल्व सॉलिड्स इन सर्क्युलेटिंग वॉटर टू मेकअप वॉटर. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. What is the main objective of chemical treatment in cooling water systems? Increase TDS, promote scale formation, control corrosion scaling and biological growth, reduce flow rate. Main objective of chemical treatment in cooling water systems. तर chemical treatment करतात to control corrosion scaling and biological growth. Option C will be your correct answer. This is the main objective of chemical treatment in cooling water systems. ठीक है. To control corrosion scaling and biological growth. Next question. How is residual chlorine typically measured in water? pH meter, TDS meter, DPD method, conductivity probe. Residual chlorine typically measured in water. कसला यूज करतात? तर DPD मेथड येईल का? तर येईल. ऑप्शन सी येईल तुमचं करेक्ट आन्सर. डायथाइल पी फिनिलिन डायामाइन मेथडचा यूज करतात टू मेजर क्लोरीन. दिस इज ए कलरीमेट्रिक टेक्निक यूज टू मेजर क्लोरीन. ठीक आहे. यामध्ये डायथाइल पी फिनिलिन डायमाइन ॲड करतात वॉटरमध्ये, जे रिॲक्ट करते विथ क्लोरीन टू प्रोड्यूस कलर कंपाऊंड. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. व्हॉट प्रॉपर्टी ऑफ वॉटर कॉजेस अन इन्क्रीज इन स्केलिंग ॲज टेम्परेचर रायझेस? pH, solubility of calcium carbonate decreases, conductivity increases, dissolved oxygen decreases. Property of water causes an increase in scaling as temperature rises. काय येईल? यापैकी वॉटरची कोणती प्रॉपर्टी कॉज करते अँड इन्क्रीज इन स्केलिंग ॲज टेम्परेचर रायझेस? तर सॉल्युबिलिटी ऑफ कॅल्शियम कार्बोनेट डिक्रीजेस येईल ना. ऑप्शन बी येईल तुमचं करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. व्हॉट इज द पर्पज ऑफ साइड स्ट्रीम फिल्ट्रेशन इन कूलिंग सिस्टम्स? रिमूव्ह डिझॉल्व सॉल्ट्स, रिमूव्ह ऑइल, रिमूव्ह सस्पेंडेड सॉलिड्स, ॲड बायोसाइड. पर्पज ऑफ साइड स्ट्रीम फिल्ट्रेशन इन कूलिंग सिस्टम्स. तर याचं पर्पज असते टू रिमूव्ह सस्पेंडेड सॉलिड्स. ऑप्शन सी येईल तुमचं करेक्ट आन्सर. दिस इज द मेन पर्पज ऑफ साइड स्ट्रीम फिल्ट्रेशन इन कूलिंग सिस्टम्स. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. व्हॉट डज द COC स्टँड्स फॉर इन द कॉन्टेक्स्ट ऑफ कूलिंग टॉवर्स? क्लोराइड ऑफ कॉन्टेंट, कंडक्टिव्हिटी ऑफ कूलंट, सायकल ऑफ कॉन्सन्ट्रेशन, कोइफिशियंट ऑफ कूलिंग. COCचे खूप क्वेश्चन्स आपण या व्हिडिओत पाहिले. काय असते COC? सायकल ऑफ कॉन्सन्ट्रेशन. ऑप्शन सी. त्यानंतर व्हॉट हॅपन्स टू द कंडक्टिव्हिटी ऑफ कूलिंग वॉटर ॲज COC इन्क्रीजेस? तर कंडक्टिव्हिटी ऑल्सो इन्क्रीजेस. त्यानंतर COC हेल्प्स टू, हा सुद्धा क्वेश्चन पाहिला. COC हेल्प्स टू ऑप्टिमाइज वॉटर युसेज अँड COC इज रेशियो ऑफ डिझॉल्व सॉलिड्स इन सर्क्युलेटिंग वॉटर टू मेकअप वॉटर. ठीक आहे. हे जे काही एक्स्ट्रा पॉईंट्स मी सांगतोय हे सर्व प्रिव्हियस इयर विचारण्यात आलेले क्वेश्चन्स असतात. सो हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या एक्झामिनेशन पॉईंट ऑफ व्ह्यूने. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. In steam turbines, sodium contamination in steam is a serious issue because it leads to blade pitting and stress corrosion cracking, increased conductivity of steam, oxidation of the turbine blades, increased steam pressure. In steam turbines, sodium contamination in steam is a serious issue because it leads to. Previous year विचारण्यात आलेला क्वेश्चन आहे हा. काय करेक्ट आन्सर? का सिरियस इश्यू असतो सोडियम कंटॅमिनेशन इन स्टीम? तर बिकॉज इट लीड्स टू ब्लेड पिटिंग अँड स्ट्रेस करोशन क्रॅकिंग. ऑप्शन ए विल बी युअर करेक्ट आन्सर. सोडियम कंटॅमिनेशन इन स्टीम कॉजेस ब्लेड पिटिंग अँड स्ट्रेस करोशन क्रॅकिंग. नेक्स्ट क्वेश्चन. Stress corrosion cracking in stainless steel is most likely to occur under which conditions? Low temperature and high pH,
high temperature and chloride rich environment, neutral pH and low oxygen content, high alkalinity and low temperature. Stress corrosion cracking in stainless steel is most likely to occur under which condition? तर it occurs under high temperature and chloride rich environment. Option B will be your correct answer. काय? The stress corrosion cracking. हे जे स्ट्रेस करोशन क्रॅकिंग असते स्टेनलेस स्टीलमध्ये इज ऑफन इंड्यूस्ड बाय हाय टेम्परेचर्स अँड दी प्रेझेन्स ऑफ क्लोराइड्स अँड इट लीड्स टू मटेरियल फेलियर. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. In mixed bed ion exchanger, which of the following cations must be completely removed to prevent corrosion in the boiler system? Sodium and potassium, calcium and magnesium, ferric and manganese, ammonium and hydronium. Cations must be completely removed to prevent corrosion in the boiler systems. In a mixed bed ion exchanger, काय येईल? तर कॅल्शियम अँड मॅग्नेशियम येईल ना. ऑप्शन बी विल बी युअर करेक्ट आन्सर. Calcium and magnesium cations must be completely removed to prevent corrosion in the boiler system. Next question पाहूया. The most effective method for removing silica from boiler feed water is reverse osmosis, ion exchange with strong base anion resin, activated carbon filtration, chlorination. Most effective method for removing silica from boiler feed water. कोणती मेथड येईल? तर आयन एक्सचेंज विथ स्ट्रॉंग बेस अनायन रेझिन येईल ना. ऑप्शन बी येईल तुमचं करेक्ट आन्सर. आयन एक्सचेंज विथ स्ट्रॉंग बेस अनायन रेझिन येईल मोस्ट इफेक्टिव्ह मेथड फॉर रिमुव्हिंग सिलिका फ्रॉम बॉयलर फीड वॉटर. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. What is the primary method to prevent deposition in water cooled systems? Using deionized water, adding corrosion inhibitors, increasing water temperature, decreasing flow rate. कोणती येईल यापैकी प्रायमरी मेथड टू प्रिव्हेंट डिपॉझिशन इन वॉटर कूल्ड सिस्टम्स? तर ही मेथड असते युजिंग डिआयोनाइज्ड वॉटर. ऑप्शन ए विल बी युअर करेक्ट आन्सर. युजिंग डिआयोनाइज्ड वॉटर इज द प्रायमरी मेथड टू प्रिव्हेंट डिपॉझिशन इन वॉटर कूल्ड सिस्टम्स. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. ॲट वॉट pH रेंज डज मॅग्नेटाइट रिमेन सॉल्युबल इन वॉटर? कोणत्या pH रेंजमध्ये मॅग्नेटाइट रिमेन सोल्युबल इन वॉटर? तर ही रेंज असते 3 to 13. ऑप्शन बी विल बी युअर करेक्ट आन्सर. बिटवीन 3 to 13 मॅग्नेटाइट रिमेन्स सोल्युबल इन वॉटर. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. स्ट्रेस करोशन क्रॅकिंग इन स्टेनलेस स्टील इज कॉज्ड बाय विच फॅक्टर? हाय टेम्परेचर, क्लोराइड आयन्स इन वॉटर, लो pH लेवल्स, ऑल ऑफ द अबव. SCC स्ट्रेस करोशन क्रॅकिंग इन स्टेनलेस स्टील इज कॉज्ड बाय विच फॅक्टर? तर हाय टेम्परेचर कॉज करते का स्ट्रेस करोशन क्रॅकिंग? तर करते. क्लोराइड आयन्स इन वॉटर हे सुद्धा येईल. लो pH लेवल सुद्धा कॉज करते SCC स्ट्रेस करोशन क्रॅकिंग. सो ऑप्शन डी येईल तुमचं करेक्ट आन्सर. ऑल ऑफ दी अबव. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. द प्रेझेन्स ऑफ बायकार्बोनेट आयन्स इन वॉटर लीड्स टू अल्कॅलिनिटी, ॲसिडिटी, हार्डनेस, क्लोरिनेशन. काय कॉज करते प्रेझेन्स ऑफ बायकार्बोनेट आयन्स इन वॉटर? तर अल्कॅलिनिटी येईल ना. प्रेझेन्स ऑफ बायकार्बोनेट आयन्स इन वॉटर. ऑप्शन ए विल बी युअर करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन. In a high pressure boiler, which impurity in feed water causes caustic embrittlement? Silica, sodium hydroxide, chloride ions, calcium carbonate. In a high pressure boiler, which impurity in feed water causes caustic embrittlement? कोणती impurity cause करेल caustic embrittlement? तर सोडियम हायड्रॉक्साईड असते ना ही impurity. सोडियम हायड्रॉक्साईड असतो caustic soda. It causes caustic embrittlement. Option B will be your correct answer. Next question पाहूया. In a Rankine cycle, what is the phase of working fluid before entering the condenser? Superheated steam, compressed liquid, saturated vapor, wet steam. In Rankine cycle, what is the phase of the working fluid before entering the condenser? कोणती फेज असते? तर वेट स्टीम असते का? तर असते ना. वेट स्टीम असते ही फेज. Wet steam is the phase of the working fluid before entering the condenser. Option D will be your correct answer. ठीक है. Next question पाहूया. Which of the following is the primary reason for condenser tube failure in thermal power plants? High pressure steam erosion, oxygen pitting and galvanic corrosion, mechanical stress failure, excessive boiler blowdown. Primary reason for condenser tube failure in thermal power plant. तर ऑक्सिजन पिटिंग अँड गॅल्व्हॅनिक इरोशन येईल का? तर हेच असते ना तुमचं प्रायमरी रिझन फॉर कंडेन्सर ट्यूब फेलियर इन थर्मल पॉवर प्लांट्स. ऑप्शन बी येईल तुमचं करेक्ट आन्सर.
Oxygen pitting and galvanic corrosion is the primary reason for the condenser tube failure in thermal power plants. Next question पाहूया. Which ion is most commonly responsible for water hardness? काय रिस्पॉन्सिबल असते वॉटर हार्डनेससाठी? सोडियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम और सल्फेट? तर मॅग्नेशियम येईल ना. ऑप्शन बी येईल तुमचं करेक्ट आन्सर. मॅग्नेशियम इज मोस्ट कॉमनली रिस्पॉन्सिबल फॉर वॉटर हार्डनेस. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. How does the solubility of magnetite change at 300 degrees Celsius as a function of pH? Increases at both high and low pH, decreases with increasing temperature, remains constant, decreases with increasing pH. How does the solubility of magnetite change at 300 degrees Celsius as a function of pH? कशी चेंज होते solubility magnetite at 300 degrees Celsius? तर it increases at both high and low pH. ऑप्शन ए येईल तुमचं करेक्ट आन्सर. सॉल्युबिलिटी ऑफ मॅग्नेटाइट इंक्रीजेस ॲट बोथ हाय अँड लो pH ॲट 300 डिग्री सेल्सियस. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. हायर TDS लेवल्स इन बॉयलर फीड वॉटर कॉज हायर टोटल डिझॉल्व्ड सॉलिड्स लेवल्स इन बॉयलर फीड वॉटर काय कॉज करतात? स्केलिंग अँड करोशन, इन्क्रीज्ड बॉयलर इफिशियन्सी, लोअर कंडक्टिव्हिटी, रिड्यूस्ड एनर्जी लॉस. Higher TDS levels in boiler feed water causes. It causes scaling and corrosion. Option A will be your correct answer. Scaling and corrosion cause करते higher TDS level in boiler feed water. Next question पाहूया. Which of the following physiochemical characteristics has the most significant impact on scaling in a thermal power plant? Conductivity, total dissolved solids, turbidity, dissolved oxygen. यापैकी कोणत्या फिजिओकेमिकल कॅरेक्टरिस्टिकचा मोस्ट सिग्निफिकंट इम्पॅक्ट असतो ऑन स्केलिंग इन थर्मल पॉवर प्लांट? तर TDS येईल का, टोटल डिझॉल्व सॉलिड्स. तर याचाच असतो ना मोस्ट सिग्निफिकंट इम्पॅक्ट ऑन स्केलिंग इन थर्मल पॉवर प्लांट. ऑप्शन बी येईल तुमचं करेक्ट आन्सर. TDS हॅज द मोस्ट सिग्निफिकंट इम्पॅक्ट ऑन स्केलिंग इन ए थर्मल पॉवर प्लांट. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. विच केमिकल इज ॲडेड टू ड्रिंकिंग वॉटर फॉर डिसइन्फेक्शन? फ्लोराईड, क्लोरीन, अमोनिया, नायट्रेट. कोणतं केमिकल ॲड कराल टू ड्रिंकिंग वॉटर फॉर डिसइन्फेक्शन? तर क्लोरीन असते ना. ऑप्शन बी येईल तुमचं करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. वाय इज मॉनिटरिंग टोटल डिझॉल्व सॉलिड्स क्रुशियल इन बॉयलर ऑपरेशन्स? हाय TDS लेवल्स इंक्रीज थर्मल कंडक्टिव्हिटी, लो TDS लेवल्स प्रिव्हेंट करोशन, हाय TDS लेवल्स कॅन लीड टू स्केल फॉर्मेशन अँड रिड्यूस्ड इफिशियन्सी. TDS हॅज नो सिग्निफिकंट इम्पॅक्ट ऑन बॉयलर परफॉर्मन्स. Why is monitoring total dissolved solids TDS crucial in boiler operations? काय इम्पॉर्टंट असते TDS मॉनिटरिंग इन बॉयलर ऑपरेशन्स? तर जे एलिव्हेटेड TDS लेवल असते ती कॉज करते स्केलिंग ऑन बॉयलर सर्फेसेस आणि यामुळे हीट ट्रान्सफरवर, इफिशियन्सीवर इफेक्ट होतो. इट लोअर्स इफिशियन्सी. सो काय येईल तुमचं करेक्ट आन्सर? तर हाय TDS लेवल्स कॅन लीड टू स्केल फॉर्मेशन अँड रिड्यूस्ड इफिशियन्सी. ऑप्शन सी विल बी युअर करेक्ट आन्सर. That's why monitoring TDS is crucial in boiler operations. Next question पाहूया. At a pH of 300 degrees Celsius in a high pressure boiler, how does magnetite solubility change? Increases with increasing pH, decreases at extreme pH values, remains constant, increases at neutral pH. At a pH of 300 degrees Celsius in high pressure boiler, how does magnetite solubility change? तर इट डिक्रीजेस ॲट एक्स्ट्रीम pH व्हॅल्यूज. ऑप्शन बी येईल तुमचं करेक्ट आन्सर. मॅग्नेटाइट सॉल्युबिलिटी डिक्रीजेस ॲट एक्स्ट्रीम pH व्हॅल्यूज ॲट pH ऑफ 300 डिग्री सेल्सियस इन ए हाय प्रेशर बॉयलर. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. व्हॉट इज द की पर्पज ऑफ इफ्लुएंट ट्रीटमेंट इन ए थर्मल पॉवर प्लांट? टू रिड्यूस द कॉन्सन्ट्रेशन ऑफ डिझॉल्व्ड ऑक्सिजन, टू न्यूट्रलाइज ॲसिडिक अँड बेसिक वेस्ट बिफोर डिस्चार्ज, टू कन्वर्ट वेस्ट इन टू ड्रिंकिंग वॉटर, to remove dissolved silica completely. Key purpose of effluent treatment in a thermal power plant. काय येईल? काय असतो पर्पज ऑफ इफ्लुएंट ट्रीटमेंट इन थर्मल पॉवर प्लांट? तर याचा पर्पज असतो टू न्यूट्रलाइज ॲसिडिक अँड बेसिक वेस्ट बिफोर डिस्चार्ज. ऑप्शन बी. दिस इज द मेन पर्पज ऑफ इफ्लुएंट ट्रीटमेंट इन थर्मल पॉवर प्लांट. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. व्हॉट इज द प्रायमरी फंक्शन ऑफ ए मिक्स्ड बेड आयन एक्सचेंज सिस्टम? टू रिमूव्ह सस्पेंडेड पार्टिकल्स, to demineralized water by removing both cation and anions, to increase pH of water, to add minerals to water. Primary function of mixed bed ion exchange system.
काय येईल? तर डिमिनरलायझेशन असते ना, प्रायमरी फंक्शन ऑफ मिक्स्ड बेड आयन एक्सचेंज सिस्टम टू डिमिनरलाइज्ड वॉटर बाय रिमूव्हिंग बोथ कॅटायन्स अँड anions येईल तुमचं करेक्ट आन्सर ऑप्शन बी. दिस इज द प्रायमरी फंक्शन ऑफ ए मिक्स्ड बेड आयन एक्सचेंज सिस्टम. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. What is the primary purpose of water steam circuit in a thermal power plant? Cooling the turbine, generating steam to drive the turbine, removing ash from the boiler, increasing the pH of the boiler water. Primary purpose of the water steam circuit in a thermal power plant. Previous year विचारण्यात आलेला क्वेश्चन आहे हा सुद्धा. काय असतो मेन पर्पज ऑफ वॉटर स्टीम सर्किट इन अ थर्मल पॉवर प्लांट? तर करेक्ट आन्सर येईल तुमचं जनरेटिंग स्टीम टू ड्राईव्ह दी टर्बाइन. This is the primary purpose of the water steam circuit in a thermal power plant. Option B. Next question पाहूया. Total dissolved solids in water is measured in. कशात मेजर करतात TDS? तर mg पर लिटर मध्ये करतात का मेजर? तर करतात. पार्ट्स पर मिलियन यामध्ये सुद्धा करतात. सो ऑप्शन सी येईल तुमचं करेक्ट आन्सर. TDS in water is measured in mg per liter and parts per million. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. What is the main advantages of a stratified bed or a mixed bed in ion exchange? Faster regeneration and higher flow rate, better removal of silica, increased resin time, ability to handle high concentrations of organic contaminants. Advantage of stratified bed or mixed bed in ion exchange. काय येईल? तर faster regeneration and higher flow rate येईल ना. Option A will be your correct answer. This is the main advantage of a stratified bed or mixed bed in ion exchange. Next question पाहूया. Stress corrosion cracking in stainless steel is caused by which factor? High temperature, chloride ions in water, low pH levels, all of the above. तर high temperature, low pH, chloride ions in water हे सर्व कॉज करतात स्ट्रेस करोशन क्रॅकिंग इन स्टेनलेस स्टील. ऑप्शन डी विल बी युअर करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. What is the key characteristic of a stratified bed in ion exchange? Cation and anion resins are mixed together. Cation and anion resins are arranged in separate layers. Resins are used without regeneration. It is less efficient than a mixed bed system. Key characteristic of a stratified bed in ion exchange. काय येईल? तर cation and anion resins are arranged in separate layers येईल का? तर हेच येईल ना. ऑप्शन बी येईल तुमचं करेक्ट आन्सर. This is the key characteristic of a stratified bed in ion exchange. Cation and anion resins are arranged in separate layers. Next question पाहूया. Excessive nitrate in drinking water can cause kidney failure, blue baby syndrome, tooth decay, bone fractures. Excessive nitrate in drinking water काय कॉज करेल? तर blue baby syndrome is caused by excessive nitrate in drinking water. Option B will be your correct answer. Blue baby syndrome. ठीक है. Next question. Why are non-oxidizing biocides preferred in some systems? Cheaper, easier to dose, less corrosive to metal surfaces, they don't evaporate. Non-oxidizing biocides preferred in some systems. का preferred करतात non-oxidizing biocides ला? तर because they are less corrosive to metal surfaces. Option C येईल तुमचं correct answer. That's why non-oxidizing biocides preferred in some systems. Next question पाहूया. What is the common chemical treatment for silica scaling? Phosphates, acid inhibitors, polymers and dispersants, chlorine. Common chemical treatment for silica scaling. काय येईल? तर polymers and dispersants येईल ना. Option C will be your correct answer. Polymers and dispersant is the most common chemical treatment for silica scaling. Next question. In cooling water systems, what is the primary effect of high chloride concentration? काय येईल यापैकी प्रायमरी इफेक्ट ऑफ हाय क्लोराइड कॉन्सन्ट्रेशन इन कूलिंग वॉटर सिस्टम्स? डिक्रीज सोल्युबिलिटी ऑफ हार्डनेस आयन्स, increased biological growth, pitting corrosion of stainless steel components, formation of phosphate scales. Primary effect of high chloride concentration in cooling water systems. The pitting corrosion of stainless steel components येईल. Option C will be your correct answer. Pitting corrosion of stainless steel components is the primary effect of high chloride concentration. ठीक है. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Which of the following increases with evaporation in a cooling tower? pH, TDS, oxygen, flow rate. Increases with evaporation in cooling tower. The total dissolved solids येईल ना.
TDS increases with evaporation in a cooling tower. ऑप्शन बी विल बी युअर करेक्ट आन्सर. ठीक आहे. तर हे सर्व क्वेश्चन्स तुमच्या अपकमिंग महाजेनको केमिस्ट एक्झामसाठी मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत. यात काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन्ससुद्धा इन्क्लूड आहेत. आणि जर तुम्ही या एक्झामसाठी प्रिपरेशन करत असाल तर आता फार्मा बुलेट या ॲपवर मॉक टेस्ट कोर्स अँड PDF बुक अवेलेबल आहेत. हे स्टडी मटेरियल तुमच्या एक्झामसाठी मोस्ट बेनिफिशियल ठरणार आहे. ठीक आहे. कोर्स फीचर्समध्ये अँड कोर्सच्या डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण डिटेल्स आहेत. ते पाहून तुम्ही परचेस करू शकता. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ठीक आहे. तर या व्हिडिओत इतकंच. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असेच काही महत्त्वाचे क्वेश्चन्स घेऊन. टिल देन डू लाईक शेअर कमेंट अँड सबस्क्राईब टू माय चॅनल. थँक्यू.